अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। मराठा समाज, धनगर समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षण मागणीनंतर आता राज्यातील कासार समाजाने सुद्धा त्यांच्या जातीला एनटी ब क्रमांक 28 मध्ये आरक्षण देण्याची मागणी शासनाकडे केली आहे। बांगड्या आणि भांडी भटकंती करत विकणारा हा कासार समाज महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये आहे, परंतु कासार समाजाचीच पोटजात असलेला ओतारी हा एनटी ब प्रवर्गामध्ये आहे। त्यामुळे सर्व कासार समाजाला सरसकट एनटी ब क्रमांक 28 प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी जामनेर तालुक्यातील कासार समाज बांधवांनी निवेदनाद्वारे केली आहे। या मागणीचे निवेदन तहसीलदार नामदेव टिळेकर यांना कासार समाज बांधवांच्या शिष्टमंडळाच्या वतीने आज देण्यात आले आहे। आज आम्ही तहसील कार्यालय जामनेर येथे माननीय तहसीलदार साहेब यांना जागतिक कासार समाज फाउंडेशन व जामनेर तालुका कासार समाज यातर्फे कासार समाजास एनटी ब आरक्षण देण्याबाबत निवेदन देण्यासाठी इथं सर्वजण जमलेलो आहोत। भारताची लोकसंख्या लक्षात घेता अत्यंत नगण्य प्रमाण असलेला आमचा हा समाज, जवळजवळ पूर्ण भारतात 2 ते 2.5 लाख इतकेच लोक असलेला आमचा हा समाज ओबीसी कॅटेगरीमध्ये आज रोजी आरक्षणात आहे। 87 क्रमांकावर ओबीसीमध्ये आहे, तरी आम्हास एनटी ब ह्या प्रवर्गातून आरक्षण दिले जावे यासाठी, या मागणीसाठी आम्ही आज इथं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे। आमच्यातीलच एक पोटजात असलेली ओतारी किंवा ओतकार समाज हा सूचीनुसार 28 नंबरवर एनटी ब मध्ये आरक्षणास आहे। त्याचप्रमाणे आमचा कासार समाज हा 87 नंबरच्या ओबीसीच्या यादीमध्ये असल्यामुळे आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला एनटी बचे आरक्षण मिळावे आणि एनटी बच्या आरक्षणामध्ये लोकसंख्येचे प्रमाणात विचार करून त्याप्रमाणे शासनाने आमचा जो निवेदन आहे किंवा आमचा जो प्रस्ताव आहे याच्यावर काहीतरी मार्ग काढावा। आणि आमचा जो व्यवसाय आहे पूर्वापार चालत आलेला, तो बांगडीचा आणि भांड्यांचा, म्हणजे आमच्या समाजातील स्त्री असो किंवा पुरुष असो, हे गावोगावी फिरून भटकंती करून आपला उदरनिर्वाह भागवतात, आपलं घर चालवतात, म्हणून आम्हाला भटक्या समाजाचा दर्जा देऊन एनटी बमध्ये आमचं समाविष्ट करावं अशी आमची मागणी शासनाकडे आहे। आणि काळाच्या योगात आज रोजी आमचा समाज हा शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा मागे असल्यामुळे आणि इतर उदरनिर्वाहाचे साधनं जे होते, भांड्याचे दुकान वगैरे, हे सर्वच लोक म्हणजे सर्वच समाज हे करायला लागल्यामुळे आमच्या समाजाची जी आर्थिक आणि स्थिती आहे ती फार नाजूक असल्यामुळे तरी आम्हाला एनटी बचा आरक्षणाचा लाभ मिळावा अशी शासनाला विनंती आहे। त्यासाठी आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।